नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला काही माहिती सांगणार आहे। आयटीआय म्हणजे काय? तर आयटीआय हे क्षेत्र असे आहे की तुम्हाला कमी वेळेमध्ये म्हणजे जवळजवळ 17व्या 18व्या वर्षापर्यंत तुम्ही एक कुशल कारागीर निर्माण होऊन आणि त्वरित एक कामाला लागून तुम्ही कमावते होतात आणि आपल्या मध्यमवर्गीयच्या कुटुंबांना एक आधार तयार होता। आणि हा आधार तयार होत असताना आपण त्याच्यामध्ये अप्रेंटिस करतो, पुढे मागे शिकत शिकत आपण डिग्री डिप्लोमा करतो आणि वयाच्या 21व्या वर्षापर्यंत आपण एक चांगल्या पॅकेजवर जाऊन आपल्या परिवाराची प्रगती साधतो आणि स्वतःची देखील। 21व्या वर्षी तुम्ही डिप्लोमा झाले किंवा एक कुशल चांगले पदावर गेल्यानंतर तुम्हाला त्या वेळेला एक अजून एक संधी येते, ती म्हणजे अग्निवीर भारतीय सेनेमध्ये। तर तिथे सुद्धा तुम्हाला एक चांगली संधी या आयटीआयच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे। 21व्या वर्षी तुम्ही आयटीपेक्षा भी श्रेष्ठ होऊ शकतात, कारण की आता कौशल्य विकास या विभागाने पूर्ण विदेशामध्ये आयटीआयच्या विद्यार्थ्यांना एक नोकरीची संधी आणि शिकण्याची संधी देखील उपलब्ध करून दिलेली आहे। या संधीमध्ये असं झालेलं आहे की तुम्हाला आयटीपेक्षाही स्मार्ट पॅकेज दिले गेलेले आहे, म्हणजे तिथे शिकताना साधारण 1 लाखापर्यंत तुम्हाला तिथे स्टायपंड आहे आणि त्याच्यानंतर 2-2.5-2.5 लाख रुपये तुम्हाला तिथे दरमहा वेतन दिले जाणार आहे। त्यासाठी आयटीआयचं क्षेत्र निवडताना चांगला तज्ञांचा सल्ला घ्यायचा आहे तुम्हाला आणि तो सल्ला घेऊन आपले ट्रेड निवडायचे आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात चांगले दिवस येतील। आणि त्यातल्या त्यात आयटीआयकडे बघण्याचा जरी तुमचा दृष्टिकोन सध्या कमी जरी असला तरी आयटीआय हे खूपच श्रेष्ठ आहे, कारण की आयटीआय एक क्षेत्र असं आहे की तुम्ही 2 वर्ष इथं कठोर परिश्रम जर कधी केले तर तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला अगदी मजात मजा हे थोडक्यात असं म्हणायला काही हरकत नाही आहे, म्हणजे आयुष्यभर तुम्ही एक चांगल्या पदावर एक कुशल कारागीर तिथे म्हणून किंवा एका इंजिनियर पदापर्यंत तुम्ही जाऊ शकता। आयटीआयकडे तुम्ही अगदी खालच्या स्तरावर बघू नका की आता बरेच लोकांनी समाजात काय आयटीआय म्हणजे एक कामगार नाही, आता आयटीआयचा विद्यार्थी कामगार राहिलेला नाही आहे, आयटीआयचा विद्यार्थी खूप पुढे गेलेला आहे आणि आजही आपले आयटीआयचे विद्यार्थी 1.5-2 लाख रुपये दरमहा पॅकेज घेत आहे। तर मी हेच म्हणेल की आता अजून प्रवेश प्रक्रिया सुरूच आहे, अशा विद्यार्थ्यांना आयटीआयकडे जर लक्ष त्यांना केंद्रित करायचं असेल तर त्यांनी माझ्याकडे किंवा माझा नंबर, तुम हा व्हिडिओ जे कोणी बघत असेल तर त्यांना मी माझा नंबर देतो आणि माझं भेटण्याचं ठिकाण आहे श्रीमती इंदुबाई आयटीआय अजिंठा चौक फुली जळगाव इथे आणि माझा मोबाईल नंबर आहे 8446087065। तर कुणाला याविषयी मार्गदर्शन लागल्यास कृपया माझ्याशी संपर्क साधावा, त्यांना निःशुल्क आणि परिपूर्ण मार्गदर्शन करेल आणि त्याला एक जीवनात चांगली संधीचा आपण देण्याचा प्रयत्न करू।